जय शिवराय, जय भीम, जय लोक. आज मी एक वृत्तपत्र वाचले. वृत्तपत्र वाचल्यानंतर त्याच्यामध्ये प्रामुख्याने सकाळ डोळ्याला मी बातमी बघितली की पदाधिकाऱ्यांच्या दिलक्याला आलिशान गाड्या. म्हणजे ह्या आपल्या गोरगरीब जनतेने, नागरिकांनी त्यांच्या टॅक्स रुपीमध्ये आपल्याला सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी ते त्यांना पैसे देत असतात, टॅक्स भरत असतात. परंतु आता कालची बातमी अशी आली की पदाधिकाऱ्यांच्या दिलक्याला आलिशान गाड्या येणार. महापौर, उपमहापौर, समिती अध्यक्षाच्या महापालिकेकडून 28 वाहनांची खरेदी होणार. आणि त्या 28 वाहनांच्या खरेदीसाठी पुणे महानगरपालिका 5,30,00,000 रुपये खर्च करणार आहे. व त्याच्यामध्ये काय, महापौरांची गाडी, उपमहारांची गाडी, स्थायी समितीच्या अध्यक्षांची गाडी, सभागृहानेत्याची गाडी, विरोधी पक्षनेत्याची गाडी, शहर सुधारणा समितीची गाडी आणि प्रभाग समिती व इतर अशा विशेष समित्यांकडून 28 लोकांना हे गाड्या आणत आहेत. काय गाड्या पहिल्या खराब झाल्या त्या? काय त्या गाड्यांना प्रॉब्लेम काय झाला? फक्त ही लूट ह्या पुणे शहरच्या नागरिकांची कशी लूट करतं हे बघा. BJP सरकार जिथे जिथं BJP येतं तिथं त्यांना लोकचलनाने असण्याच्या गोष्टी कधी करत नाही. पण एकदा डामडोल त्यांना पाहिजे आणि डामडोलण्यासाठी मग किती पैसा तुमच्या माझ्या नागरिकांचा गेला तरी चालेल, पण त्यांना त्याशी काही घेणं नाही. कारण भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की हा फक्त आणि फक्त लुटारू आहे. आता तुम्ही मला सांगा, या 28 गाड्या खरेदी करायची आत्ता काय गरज होती? या 5,30,00,000 काही चांगल्या विविध योजना राबवता आल्या असत्या. परंतु हे स्वतःला जनसेवक समजतात. हे नगरसेवक झाल्यानंतर ही तुमच्या आमच्या गोरगरिबांची लूट चालू करतात. आणि हे टॅक्ससोबत आपले पैसे गेले तर नगरपालिकेला ह्यांच्या कुठं घरातून जाणार आहेत? फार आहे तर मग किती जण आता महापौर झाले आहेत, किती आता उपमहापौर झाले आहेत, आता स्टँडिंग कमिटी येतील, मग त्यांनी त्यांचे पैसे खर्च करून गाड्या घ्याव्यात ना. हे कशाला महानगरपालिका तुमच्या माझ्या नागरिक सगळ्यांच्या बोजा टाकतात? त्यामुळे एक लक्षात ठेवा माझ्या नागरिकांना, पुणे शहराच्या ह्या लूट आपल्याला इथं थांबवावी लागेल. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक निष्ठ होऊन ह्या BJPच्या सरकारच्या येणाऱ्या ज्या गोष्टी ते करतील त्याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. हीच आपल्याला विनंती करतो. जय शिवराय, जय भीम, जय लवजी, जय महाराष्ट्र, जय पुणेकर.